कागद घेऊन आत्मने या एक महोदय प्रश्न विचारणाऱ्याकडे लक्ष वेधी उत्तर आपण देताना मग त्यांनीच तो कागद कसा द्यायचा तुम्हाला आता देतील कागद तुम्ही विनंती पाठवा मुंबई महानगरपालिकेची 1950 आहे फक्त गुरुद्वारात परब साहेब बोलतायत तब्येतीची थोडीशी काळजी घ्या पैसे खाल्ले पैसे खाल्ले पैसे खाल्ले ज्यांनी याच्यामध्ये पैसे खाल्लेले आहेत आज 36,000 रुपये ज्यांनी खाल्लेले आहेत या सगळ्यांची चौकशी आपण करणार का हे टेंडर रद्द करणार का कारण याच्यामध्ये जेम पोर्टल वरती अतिशय स्पष्ट लिहिलेलं आहे आणि आपले जे निकष आहेत की जेम पोर्टलचा अभाव किती जाता येतो जेम पोर्टलचा अभाव आपल्याला किती जाता येतो हे आपण मला सांगावं आणि जेम पोर्टलच्या वरती जर त्याची किंमत असेल तर हे टेंडर आपण रद्द करणार का आणि हे टेंडर पास करायला जे जे लोक जबाबदार आहेत त्यांना आपण कठोर कारवाई करून त्यांच्यावरती गुन्हे आपण नोंद करणार का हा माझा आत्ताचा पहिला विषय मला खाली निरोप आला की सभागृहामध्ये गोंधळ झाला मंत्री नाहीत उत्तर द्यायला म्हणून मंत्री वेळेवर उत्तर द्यायसाठी सभागृहामध्ये उपस्थित मी तयारी करून आलो होतो परंतु त्यावेळी मला सांगितलं गेलं की सन्माननीय सभासद प्रश्न विचारणारे नसल्यामुळं ही लक्षवेधी पुढे ढकलली म्हणून मी खालच्या सभागृहात गेलो तरी सुद्धा माजी सन्माननीय सदस्य परब साहेबांच्या प्रश्नाला सविस्तर उत्तर देण्याची तयारी आहे सन्माननीय सभापती महोदया या लक्षवेधी मध्ये मुंबई महापालिका हद्दीत 5,000 सार्वजनिक स्वच्छता गृह व एकूण टॉयलेट्स बॉक्सची संख्या देखील 5,000 नसताना 5,000 मशीन बसवण्यासाठी निविदा काढणे अशा पद्धतीचा मजकूर आणि त्या अनुषंगानाचा प्रश्न सन्माननीय ज्येष्ठ सभासद श्री परब साहेबांनी उपस्थित केला ही वस्तुस्थिती नाही आज मुंबई महानगरपालिकेच्या रेकॉर्डवरती 8,173 स्वच्छताग्रहांची नोंद आहे त्यामुळे 5,000 स्वच्छताग्रह नाहीत आणि 5,000 विंडर मशीन ते सॅनिटरी नॅपकिन्सची मशीन कशी बसवली हे जे मोठ्या द्वेषानं तावातावानं अर्थात परब साहेब सांगत होते तशी वस्तुस्थिती नाही ट्रेशनी वगैरे शब्द काढून टाका तावातावाने म्हणले मी तावातावाने ट्रेशनी नाही तावातावाने ठीक आहे तर महानगरपालिकेचं रेकॉर्डवर नोंद असणाऱ्या स्वच्छताग्रहांची संख्या 8,173 आहे आणि सन्माननीय सभापती महोदया या ठिकाणी पहिली निविदा हे आणि दुसरं सन्माननीय सभापती महोदया परब साहेब म्हटले की 36,000 आणि काहीतरी रुपयाची किंमत एका मशीनची असताना जेएम पोर्टलवर हे मशीन तुम्ही 72,000 किती 76,000 ही वस्तुस्थिती नाही पैसे खाल्ले पैसे खाल्ले पैसे खाल्ले ज्यांना सतत पैसे खायचा विचार अशा पद्धतीने इथं सांगावं लागतोय अशा पद्धतीचं कुठलंही कृत्य हे या व्यवहारामध्ये झालेलं नाही अनिल परब मोदी महोदय आता ज्यांनी हे सांगितली माहिती सभागृहाला ही माहिती जर खरी नसेल तर मी त्यांच्यावरती हक्कभंग आणीन त्याचं कारण असं आहे माझ्याकडे राईट ऑफ इन्फॉर्मेशन मधली ही माहिती आहे मी आपल्याकडे पाठवतो महानगरपालिकेचे जे टॉयलेट ब्लॉक्स आहेत ते 1950 आहेत म्हाडाचे जे आहेत ते 4,000 आहेत म्हाडाच्या टॉयलेट ब्लॉक्स मध्ये किंवा पेन यूज मध्ये महानगरपालिका कधीच काम करत नाही कधीच करत नाही घनकचरा व्यवस्थापन आम्ही मुंबईचे आहोत आम्हाला माहिती आहे मुंबई मध्ये महानगरपालिका कुठल्या टॉयलेट ब्लॉक मध्ये काम करते आणि जेव्हा 5,000 मी सांगतोय की 1950 ब्लॉक्स आहेत तिकडे त्याच्यासाठी 5,000 मशीन्स मागवल्या गेल्या ज्या 1950 साठी वापरल्या जाणार आहेत दुसरा महत्वाचा मुद्दा जे त्यांनी सांगितलं कॉम्बोचं ते कॉम्बोचं मशीन तुम्ही पोर्टलवर जाऊन बघा हे जे मशीन जे आता मी तुम्हाला सांगतोय 40,000 मध्ये येतंय हे सगळं इन्क्लुझिव्ह आहे 40,000 मशीन आणि 40,000 इन्सुलेटर असं होत नाही वेगवेगळ्या मशीन्स आता जे मशीन्स नवीन येतात ते सगळे इन्क्लुझिव्ह आहेत आणि इन्क्लुझिव्ह मशीनचा रेट मी पोर्टलवरचा सांगतोय 40,000 आहे आणि त्यामुळे माझा परत स्पेसिफिक प्रश्न आहे ज्या दोन कंपन्यांना हे काम दिलं त्यांचा पूर्व इतिहास अजून सांगितला नाही त्यांचं रजिस्ट्रेशन कधी मिळालं त्यांना सांगितलं नाही मुंबई महानगरपालिकेचे निकष आहेत
की तुम्हाला एखादं टेंडर जर अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला पूर्ववर्ती तुम्हाला इतिहास द्यावा लागतो, त्याच्यामध्ये त्यांची जी बीड ओपन होते त्या बीड मध्ये सगळे नॉर्म्स पूर्ण केल्याशिवाय तुम्हाला त्याच्यामध्ये येता येत नाही. जे आता ते सांगतायत हे सगळं सभागृहाची दिशाभूल आहे. आणि म्हणून माझे परत दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत, त्यांना माहिती नसेल कदाचित, ही लक्षवेधी राखून ठेवा, व्यवस्थित त्याची माहिती घ्या आणि उद्या परत ही लक्षवेधी घ्या. पण तुम्हाला जी माहिती सांगतोय मी ही राईट ऑफ इन्फॉर्मेशन मधली माहिती आहे, ही जेम पोर्टलवरची माहिती आहे. आणि त्याच्यामुळे जर सभागृहात हे उत्तर मी जर सिद्ध करू शकलो दोन दिवसात तर मग मला मक्तेदारावरती हक्कभंग आणावा लागेल सभागृहाची दिशाभूल केल्याचा. त्याच्यामुळे आपण एक तर ही लक्षवेधी राखून ठेवावी, याच्यावरती सत्य परिस्थिती घेऊन यावी. मी आपल्याकडे असलेली माहिती आपल्याकडे पाठवतो कारण ही राईट ऑफ इन्फॉर्मेशन आलेली माहिती आहे. पुरा मुंबई महानगरपालिकेच्या टॉयलेट ब्लॉक्स मध्येच मुंबई महानगरपालिका काम करते. म्हाडाच्या टॉयलेट ब्लॉक मध्ये मुंबई महानगरपालिका काम करत नाही. पे अँड यूज मध्ये महापालिका काम करत नाही. स्लम बोर्डात महानगरपालिका काम करत नाही. या सगळ्याची जी टोटल सांगते ती 8,000 आहे. या सगळ्याची मुंबई महानगरपालिकेची 1950 आहे फक्त. आणि 1950 टॉयलेट ब्लॉकसाठी तुम्ही 5,000 मशीन्स मागवता. त्याच्यामुळे सभापती महोदय हा विषय अतिशय गंभीर आहे. जर मंत्र्यांना त्याची माहिती नसेल, मंत्री मुंबईचे नाही आहेत, कदाचित त्यांना माहीत नसेल, आजच्या एक दिवसासाठी त्यांच्याकडे चार्ज असेल तर त्यांनी ती लक्षवेधी राखून ठेवावी. उद्या जे कोण अधिकृत असतील त्यांनी यावं आणि उत्तर द्यावं. ठीक आहे मंत्री महोदय. माननीय सभापती महोदया, काही मी देते आपल्या याच्यानंतर भस्का लागणे इतपत जोरदारात परब साहेब बोलतायत. तब्येतीची थोडीशी काळजी घ्या कारण सभागृहामध्ये आपल्याला विधिमंडळाच्या अधिवेशनात अर्थसंकल्प मांडताना अर्थमंत्र्यांना ठसका लागला तर पाणी देण्याची सुविधा आहे. सन्माननीय सभापती महोदय, विशेष काही सुविधा देता आली सभासदांना प्रश्न विचारताना ठसका लागला तर त्याची सुविधा आपण उपलब्ध करून द्यावी. आणि नाही उत्तर देतो ना, कारण मी मंत्री जरी मुंबईमधला नसलो तरी राज्याचा मंत्री आहे. राज्य मंत्रिमंडळामध्ये मंत्र्यांची संयुक्त जबाबदारी आहे. आजच्या दिवसापुरता या विभागाचा पदभार माझ्याकडे विधिमंडळातल्या कामकाजासाठी दिला असेल तरी मी पूर्ण तयारीनिशी अभ्यास करून आलेलो आहे. सन्मान्य सदस्यांचं समाधान होत नसेल तर त्यांनी प्रश्न विचारावेत, मी ते उत्तर देण्याचा प्रयत्न मी देतोय ना. मुंबई राईट ऑफ इन्फॉर्मेशनवर येतील ना, बोलतो ना मी. मी जबाबदारीनं सांगतोय, मुंबई महापालिका हद्दीमध्ये असणाऱ्या एकूण स्वच्छता मी या ठिकाणी उल्लेख मगाशी केला, जो काय 8,000 आकडा या ठिकाणी सांगितला. आणि जे सन्मान्य परब साहेब म्हणतायत की जीएम पोर्टलवरती या निविदा काढताना त्यांचा या ठिकाणी अनुभव पूर्व अनुभव या बाबतीतली तुम्ही पडताळणी केली होती का, तर जी निविदा समिती महापालिकेची आहे त्या ह्या सगळ्या बाबी तपासण्याचं काम निविदा समिती करते. निविदा समितीने ह्या सगळ्या बाबी तपासल्या आणि ओपन करताना सगळ्या कंडिशन सगळ्या अटी शर्ती त्यांनी फुलफिल केल्या तेव्हाच या ठिकाणी त्याला त्यांनी या ठिकाणी हे टेंडर ओपनलेली आहे उघडलेली आहेत. आणि L1 पुरवठादार जो आहे त्याला दिल्ली कॉर्पोरेशनला काम केल्याचा अनुभव या ठिकाणी उपलब्ध आहे. ह्या त्या छाननी समितीने तपासताना ही सुद्धा गोष्टी तपासलेल्या आहेत. आणि मी परत सांगतोय की जरी जेएम पोर्टलवरचा ती आकडा 36,000 सांगत असतील तरी यापूर्वी मी याचं ब्रीफिंग घेताना मुंबई महापालिकेच्या जबाबदार अधिकाऱ्यांच्याकडनं यापूर्वी कोंबो युनिट हे मुंबई महापालिकेनं बसवलेलं नव्हतं. मुंबई महापालिकेमध्ये दोन स्वतंत्र युनिट मगाशी ज्याचा मी विस्तृतपणानं उल्लेख केला तशी असायची. हे आपण कोंबो युनिटचं टेंडर पहिल्यांदा काढलेलं आहे आणि दोन वेगवेगळे सुविधा देणारी दोन यंत्र आणि त्या दोन सुविधा एकत्र देणारे एक कोंबो पॅक कोंबो युनिट याच्यामधला पूर्वीच्या दरातला आजच्या दरातला फरक काढला तर जे महापालिकेकडे आता आकडेवारी उपलब्ध आहे त्याप्रमाणे 4,500 रुपयाची बचत झालेली आहे. मी ही वस्तुस्थिती ऑन रेकॉर्ड जबाबदारीनं या विभागाचा आजच्या दिवशीचा प्रभारी मंत्री म्हणून देत जरी असलो तरी सुद्धा ही वस्तुस्थिती रास्त आहे. त्यामुळे ही लक्षवेधी राखून ठेवण्याची बिलकुल गरज नाही. कुठली अनियमितता झालेली नाही, कुठले गैरकारभार झालेला नाही. नियमानुसार L1 असणाऱ्याच कंपनीला महापालिकेच्या टेंडर देण्याच्या नियमाप्रमाणेच L1 ला हे टेंडर दिलेलं आहे. सर्वांनी मंत्री महोदय त्यांनी एक माहितीच्या अधिकारातली माहिती आपल्या समोर मांडली, त्या संदर्भात तुमची माहिती आणि ती सारखी नाही आहे, फरक आहे त्याच्यामध्ये, मग त्याच्यावर काही उत्तर नाही आलं आपल्याकडून.
सन्माननीय सभापती महोदया, महानगरपालिकेने एकूण या त्यांच्या महापालिका क्षेत्रामध्ये असणाऱ्या स्वच्छता ग्रहांच्या करता म्हणून हे कुंभ युनिट बसवण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू केलेली आहे. आपण म्हटला तसं याच्यातली काही टॉयलेटचे म्हाडा करून बीएमसीकडे हस्तांतरित होण्याची कार्यवाही सुरू आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करून एकूण बसवावी लागणारी ही अशा पद्धतीची यंत्र ही कोंबो युनिट्स आहेत. जेवढी आवश्यकता संबंधित विभागाच्या यंत्रणांनी महापालिकेच्या आयुक्तांकडे किंवा महापालिका प्रशासनाकडे कळवली, आवश्यकतेनुसारच ही आकडा किंवा ही युनिट्स बसवण्याचं निर्धारित करण्यात आलेलं आहे. आपण जर लक्षवेधीचा मसुदा वाचला, त्या मसुद्यामध्ये कंपनीचा अनुभव किती आहे, किती वर्षाचा आहे, किती महिन्याचा आहे, कुठल्या गावातला आहे, असे कुठलाही मसुदा किंवा असा कुठलाही प्रश्न लक्षवेधीच्या ड्राफ्टमध्ये नाही. मी ठीक आहे, मला मान्य आहे की लक्षवेधी सूचनेवरती चर्चा करताना 1, 2, 3, 4, 5, 6 असे उपप्रश्न ऐनवेळी विचारले जाऊ शकतात, पण ते लक्षवेधीच्या मसुद्यामध्ये ज्याचा समावेश आहे त्याच्या संबंधित असावेत. आता कंपनीचं नाव काय, तिने दिल्लीत कुठं काम केलं, किती महिन्याचा, किती दिवसाचा, किती तासाचा त्यांना अनुभव आहे, या गोष्टी सन्मान्य सभासदांना आता तरी माझ्याजवळ लगेच एवढ्या डिटेलमध्ये देण्यासारख्या नाहीत. लाकूड ठेवण्याची गरज नाही ना मला सभापती महोदया. आपण नाही नाही कशासाठी मला सभापती महोदया, मला संरक्षण द्या, ऐकून घ्या, मला संरक्षण द्या. याच्या अगोदर कुठल्या अशा प्रोसिडिंग मध्ये, कुठल्या अशा लक्षवेधी मध्ये एवढी डिटेल माहिती ऐनवेळी कुठल्या सन्मान्य सभासदांनी, कुठल्या सन्मान्य मंत्र्यांनी दिली? जी माहिती उपलब्ध असती ती आम्ही देतो. नाही नाही थांबा, तुम्ही थांबा, मी आहे ना. तुम्ही सभापती महोदया, परमाणी साची नाही, पूर्ण ऐकून घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला संधी देते ना मी. लक्षवेधीच्या ठीक आहे, त्यांचं पूर्ण ऐकून घ्या. मी कुठलाही निर्णय अजून दिला नाही. अनिल परब, तुमचा मुद्दा योग्य असेल, तुम्ही का घाई करता? थांबा जरा, बसा 2 मिनिटं. लक्षवेधीच्या पूर्ण पूर्ण हो, तुम्हाला कोण नाही म्हणत नाही, आधीच सांगू नका. नाही सभापती महोदया, लक्षवेधीच्या मसुद्यामध्ये जर हा प्रश्न विचारला असता की कुठल्या कंपनीला किती दिवसाचा अनुभव आहे, मी त्याची सविस्तर माहिती दिली असती. आता ऐनवेळी चर्चा सुरू असताना किती दिवसाचा अनुभव आहे, दिल्लीतला आहे का कुठला, मी म्हटलं ना की या कंपनीला अनुभव, पूर्व अनुभव आहे एवढी माहिती मिळाली. किती अनुभव आहे याची सविस्तर माहिती घेऊन मी या ठिकाणी सभागृहाच्या पटलावरती माहिती ठेवतो. पण पुन्हा मी सांगतोय, जेएम पोर्टलवरती सिंगल सॅनिटरी, त्या जेएम पोर्टलवरती सिंगल युनिटचीच किंमत आहे. कॉम्बो युनिटची जी किंमत 76,528 रुपये मी सांगितली, ती कुठे अशा पद्धतीने सिंगल युनिटचीच किंमत आहे. आणि जी किंमत मी परत परत सांगतोय, 2 मशीनची वेगवेगळ्या 80,000 रुपये आणि एका कॉम्बो युनिटची जी ऍडव्हान्स्ड मशीन आहे, नवीन, भाई जगताप साहेब म्हणले तसं नवीन टेक्नॉलॉजी घेऊन आलेलं मशीन आहे, युनिट आहे, त्याची किंमत आहे. L1 लाच टेंडर दिलेला आहे. टेंडर समितीने सगळे निकष, सगळ्या बाबी तपासून नियमाच्या अधीन राहून अशा पद्धतीची ही निविदा अंतिम केलेली आहे. कुठलीही अनियमितता याच्यामध्ये झालेली नाही. सन्माननीय अनिल परब, दुसरं 1 मिनिट हा अनिलजी 1 मिनिट. हे पण सन्माननीय मंत्री महोदय, मी एक समजू शकते की आयत्याला उपप्रश्न आले आणि तुमच्याकडे माहिती नाही आहे, पण दुसरं आता अनिल परबांनी माहितीच्या अधिकारातून माहिती काढली आहे, काही तुम्हाला माहित नव्हतं. थांबा ना, त्याच्यामुळे काय झालंय, त्याच्यात दोन्हीत विसंगती आली असेल, तुम्ही तपासून घ्या, परत सुधारित उत्तर द्या ना. त्याच्यात का तुमच्या, तुम्ही आजच्या दिवसापुरती जबाबदारी, तुम्ही त्यात ब्रीफिंग घेतलं अचानक, त्यात तुम्हाला जमेल तेवढे खरंच चांगलं उत्तर देतात तुमच्या परीने. पण आता तुम्ही सर्व परिस्थितीचा ओझं तुमच्या डोक्यावर घेऊन त्याच्यापेक्षा त्यांचं समाधान होईल असं सुधारित उत्तर द्या तुम्ही, त्याच्यात काही कमीपणा नाहीये. कारण त्यांनी माहितीच्या अधिकारातली माहिती ते काढून आणतील तुम्हाला अपेक्षाच नव्हती ना, आणि त्यात ती विसंगती आली आहे. त्यामुळे कुठेतरी महानगरपालिकेच्या कडून जी माहिती मिळाली आपल्याला, त्याच्यात थोडं काहीतरी अपुरे पण असावं असं मला वाटतं. तुम्ही तुमच्या याचा प्रश्न आत्मसन्मानाचा करू नये असं मी सांगेन. बोला अनिल परब. हा सभापती महोदय, बरोबर 1 मिनिट. मंत्री महोदय, परब साहेब, एक स्पष्टीकरण. सन्माननीय सभापती महोदय घ्या, माननीय अनिल परब साहेबांनी जी माहिती उपलब्ध केली ती महानगरपालिकेच्या मालकीची असणारी स्वच्छतागृह. मी मुंबई महापालिकेच्या एरियामध्ये, मुंबई महापालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये, मग MMRDA असतील, सगळ्या गोष्टी त्यात आल्या. मी सगळे सांगत नाही ना,
म्हाडाची काही स्वच्छतागृह ही मुंबई महापालिकेकडे वर्ग करण्याची प्रत्यक्ष कार्यवाही सुरू झालेली आहे। त्यामुळे त्यांनी जी माहितीच्या अधिकारामध्ये माहिती काढली ती केवळ मालकी मुंबई महानगरपालिकेची आहे एवढेची काढली। याच्यामध्ये एमएमआरडीएकडून येणारे म्हाडाकडून येणारे सुद्धा स्वच्छतागृहांची त्याच्यामध्ये माहिती काढायची ती आकडेवारी नसेल। तरी सुद्धा जरी माननीय परब साहेब म्हणतात ती वस्तुस्थिती असली तरी आम्ही ती तपासून घेऊ आणि निश्चितपणे जेवढ्या या ठिकाणी स्वच्छतागृहांकरता ही कॉम्बो युनिट बसवण्याची आवश्यकता आहे तेवढीच कॉम्बो युनिट निश्चितपणे बसवली जातील। ते सुधारून घेत आहेत ना, तपासणावरती आलेले आहेत, मगासपासून ते एकदम ठाम होते, म्हणून तुम्ही आता तपासणावरती आलेले उत्तराकडे या। माझं म्हणणं असं आहे माझ्या हातात जी माहिती आहे ती माहितीच्या अधिकारातली आहे आणि म्हणून मी परत परत सांगतो मी मुंबईतला आमदार आहे त्याच्यामुळे मुंबईतली मला प्रोसिजर माहिती आहे। म्हाडाच्या टॉयलेट्स मध्ये मुंबई महानगरपालिका काम करत नाही, एमएमआरडीएच्या टॉयलेट्स मध्ये मुंबई महानगरपालिका काम करत नाही, एनजीओ मध्ये मुंबई महानगरपालिका काम करत नाही आणि जे सार्वजनिक शौचालयाला जे कॉन्ट्रॅक्ट वरती देतात त्याच्यात मुंबई महानगरपालिका काम करत नाही, इथेच भ्रष्टाचार आहे। मी तेच सांगतोय तुम्हाला, दाखवलंय मुंबई महानगरपालिकेच्या टॉयलेट्सचा अख्ख्या मुंबईचं दाखवलेलं आहे आणि त्याची 5000 मशीन्स मागवलेली लागली आहेत, ही 5000 मशीन्स लागणार नाहीयेत। त्याचं कारण असं आहे, निकष आहेत ते आम्हाला माहिती आहेत। आम्ही म्हाडामध्ये आमदार फंडातनं टॉयलेट्स बांधतो, आम्हाला माहिती आहे म्हाडामध्ये ज्या वेळेला आम्ही टॉयलेट्स बांधतो त्याच्यावरती मुंबई महानगरपालिका एकही पैसा खर्च करत नाही। आम्ही बांधून देतो लोकांना, लोक त्याच्यावरती खर्च करतात, त्याच्यावरती वेंडर मशीन मागितली जर आम्ही तर मुंबई महानगरपालिका देत नाही। मंत्री महोदय जे सांगतात ना त्याला सगळी माहिती आहे, तर याची मी राखून का ठेवा सांगितली की त्याची माहिती त्याला नाही आहे आणि म्हणून मी सांगतोय, मी अधिकाराने सांगतोय की हे सगळं जे चाललंय याच्यात भ्रष्टाचार झालेला आहे। अख्ख्या मुंबईचे टॉयलेट्स दाखवून फक्त मुंबई महानगरपालिकेच्या टॉयलेट्स मध्ये जाणार आहेत आणि ते टॉयलेट्स आहेत फक्त 1950 आणि 5000 मशीन्स मागवल्या जाणार आहेत। पुन्हा दुसरा प्रश्न मी असा विचारला, त्यांचं टेंडर रजिस्ट्रेशन कधी, म्हणजे त्यांचं वेंडर रजिस्ट्रेशन कधी झालं? ज्या वेळेला लक्षवेधी लागते लक्षवेधी 100 प्रश्न विचारले जात नाही, लक्षवेधीच्या अवतीभोवती आणि गाभ्यामध्ये जे प्रश्न असतात ते विचारले जातात आणि मंत्री महोदयाने त्याची उत्तरं दिली पाहिजे असे संकेत आहेत। जर एखादी विषय माहीत नसेल तर तो माहीत नसेल तर त्यांनी सांगितलं पाहिजे की आता मला माहीत नाहीये, मी याची माहिती घेऊन सांगतो। ते सांगतात मी पूर्ण अभ्यास करून आलोय, मग अभ्यास करून आला तर मग मला माहित नाही म्हाडाचा ट्रान्सफर होत नाही म्हणून, तिथे बीएमसी काम करत नाही म्हणून, पे अँड पार्क मध्ये पे टॉयलेट्स मध्ये बीएमसी काम करत नाही म्हणून, मग यांना कसली माहिती आहे त्याच्या बाबतीतली? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणणं असं आहे, आता माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की मग कॉम्बो मशीनचं जेएम पोर्टलवरचा किंमत सांगा। तुम्ही आतापर्यंत सांगत होतात ना की दोन मशीन्स वेगवेगळ्या लागतात, एकाची 40,000 आहे दुसऱ्याची 40,000 आहे आणि म्हणून आम्ही 4,000 रुपये वाचवले, तर मग मला आता सांगा की जेएम पोर्टलवरती कॉम्बो मशीनची किंमत काय? तुम्ही पूर्ण अभ्यास करून आलेत ना, मध्ये उत्तर बोला। सन्मान्य सभापती महोदय, माहितीच्या अधिकारामध्ये जी माहिती सन्मान्य सभासदांच्याकडे असेल ती जर आपल्या मार्फत आमच्याकडे आली तर आम्हाला ती आमच्या अभ्यासासाठी अधिक उपयोग नाही द्यावी ना। मला जे ऐका आता, तुम्ही एवढ्या मोठ्यांदा बोलताना मी शांत ऐकलो कारण नाही हो ना, आम्ही मोठ्यांदा ऐकलो ना तुम्ही बोलत होता, मला सन्मान्य हो तुमचा आवाज मोठ्यांदा आमच्या कानात आला, जेवढा मोठा निघाला तेवढाच कानात आला ना, मोठा निघाला नसता तर आमचा त्याच्यापेक्षा मोठा निघतो, आमचा त्याच्यापेक्षा मोठा निघतो, माझे कान व्यवस्थित आहेत, शांतपणे राहू, आपणच ऐकता म्हणून आम्ही हळू आवाजात बोलतोय। सन्मान्य सभापती म्हणजे काय म्हटलं तर सन्मान्य सदस्य अतिशय स्फोटक वातावरण आहे त्यामुळे मी एकदम सन्मान्य जास्त गडबड करू नका। सन्मान्य सभापती महोदय मी काय म्हटलं, जो कागद बोलताना परब साहेबांच्या हातात होता तो लक्षवेधीच्या उत्तराचा होता, तो मला तरी इथं दिसताना तो माहितीच्या अधिकाराचा कागद दिसला नाही। दिला असता तर बरं झालं असतं कारण तो कागद ते जे दाखवत होते मी बारकाईने बघितलं, तो कागद लक्षवेधीच्या उत्तराचा होता। मंत्री महोदय, प्रश्न विचारणाऱ्याकडे लक्षवेधी उत्तर आपण देताना मग त्यांनीच तो कागद कसा द्यायचा तुम्हाला? आता देतील कागद, तुम्ही विनंती आता देऊ दे ना, आता देऊ दे ना, तुम्ही जसं आम्हाला आता विचारताय तारीख सांगा, अनुभवाचे दिवस सांगा,
असं तुम्ही आम्हाला म्हणताय ना, मग त्यांनी जो कागद दाखवला तो आता चौकदार आपल्या मार्शल मार्फत देऊ दे ना आपल्याकडे, कागद तपासणार आहेत ना ते कागद अध्यक्ष सभापती मोदी संरक्षण द्या परे साहेब, तुम्ही तुमचा जो माहितीच्या अधिकाराचा पदेकर तुम्ही गडबड करू नका, मुंबईचा विषय थांबा जरा. नाही परे साहेब, तुमचा तो माहिती अधिकाराचा कागद जो आहे ना तो आपण माझ्याकडे घेते, त्याच्यानंतर त्यांना विचार दे की अभ्यासाला किती वेळ लागणार आहे त्यांना, आणि त्याप्रमाणे त्यांचा अभ्यास झाला की ते उत्तर देतील, त्याच्याप्रमाणे तुम्ही जो कागद द्या त्याप्रमाणे देत द्या ना, कागद द्या तुम्ही, तुम्हाला किती वेळ पाहिजे त्याचा स्टडी करा. हा फक्त खात्री करायची आहे की जो कागद ते दाखवत होते तो माहितीच्या अधिकाराचा अधिकृत कागद आहे का? असं कसं अध्यक्ष मोदी सभापती मोदी हे काय तुम्ही आता कागद दाखवला, हा कागद हा कागद हा अकरा दाखवू दे ना, कागद द्या ना तो कागद समोर, हे काय हे काय हे काय सभापती मोदी. मी 5 मिनिटांसाठी सभागृह तहकूब करते, कागद घेऊन आतमध्ये या इकडे या, आणि पण आमदार बोलतात ते खरंच बोलतात असं आपण गृहीत धरतो, असं करायचं नाही, कागद घ्या कागद घेऊन आत या चला.